गोवन वार्ता लाइव चे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट वीडियो चे नोटिफिकेशन मिळवा। प्री वेडिंग शूटिंग चा हल्ली ट्रेंड लोकप्रिय झालाय, मात्र एका नववधूला कारच्या बॉनेटवर बसून प्री वेडिंग शूट करणं महागात पडलं। पाहुयात कुठे घडला हा प्रकार आणि त्यावरून या वधूला कसा मनस्ताप सहन करावा लागलाय। लग्न लागण्याआधी प्री वेडिंग शूटसाठी ही युवती थेट कारच्या बॉनेटवर बसली। लग्नाला जाताना हे शूटिंग करणं तिच्या अंगलट आलं। पुण्यातील दिवे घाटातून ही नववधू चक्क चार चाकी वाहनाच्या बॉनेटवर बसून विवाहासाठी निघाली। पिंपरी चिंचवडच्या भोसरीतील असलेल्या या वधूचा मंगळवारी 13 जुलैला विवाह होता, त्यामुळे दिवे घाटात फोटो काढण्यासाठी चार चाकी वाहनाच्या बॉनेटवर बसून तिनं प्रवास केला। व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नवरी वाहनाच्या बॉनेटवर बसल्याचं दिसतंय। काहीतरी हटके करण्याच्या प्रयत्नात या वधूला आणि तिच्या सोबत असणाऱ्या नातेवाईकांना कायद्याचा मात्र विसर पडला। दरम्यान दिवे घाटातून निघालेल्या एका वाहन चालकानं मोबाईलमध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि पाहता पाहता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला। या व्हिडिओची दखल पोलिसांनी घेतली आणि या प्रकरणी गुन्हा दाखल केला। 23 वर्षीय वधू शुभांगी शांताराम जरांडे, वाहनचालक गणेश श्यामराव लवांडे, व्हिडिओग्राफर तुकाराम सौदागर शेंडगे आणि वाहनातील इतरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। लग्नाचा दिवस कायमस्वरूपी लक्षात राहावा यासाठी नवरी आणि नवरदेव हटके पद्धतीनं विवाह साजरा करतात। यासाठी ते वेगवेगळे फंडे देखील वापरतात। बुलेट चालवत लग्न मंडपात आलेली नवरी, नृत्य करत लग्न मंडपात आलेली नवरी असे वेगवेगळे प्रकार यापूर्वी घडले आहेत आणि त्याची चर्चा देखील झाली। पण पुण्यातील या प्रकारामुळे थेट पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानं प्री वेडिंग शूट करणाऱ्यांना इशारा मिळालाय। त्यामुळे तुम्ही असे व्हिडिओ शूट करताना खबरदारी घ्या। ब्युरो रिपोर्ट, गोवन वार्ता लाईव्ह।